आमदार बबनराव लोणीकर यांनी राज्य सरकारवर ताशेरे ओढले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्य सरकारला पॅकेज जाहीर केले, त्यामुळे लॉकडाऊनच्या धमक्या देण्याऐवजी सरकारने व्यापारी कष्टकरी बांधवांना आर्थिक पॅकेज जाहीर करा, तसेच लॉकडाऊन लावून राज्य सरकार गोरगरिबांच्या पोटावर किती वेळेस लात मारणार असा खडा सवाल त्यांनी सरकारला विचारला. पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी या देशामध्ये कोरोना महामारी थांबवण्यासाठी उपाययोजना करण्यासाठी 20 लाख कोटीचे पॅकेज जाहीर केले. यापैकी महाराष्ट्राला 78,500 कोटी रुपये मंजूर केले, पैकी 28,000 कोटी रुपये महाराष्ट्राला दिले. काय काय दिले महाराष्ट्राला? 4,500 कोटी रुपये धान्य खरेदीसाठी, मजुरांचं स्थलांतर करण्यासाठी, गावाकडं सोडण्यासाठी 122 कोटी रुपये, शेतकऱ्यांचा शेतमाल खरेदी करण्यासाठी 8,676 कोटी रुपये, पीक विम्यासाठी 403 कोटी रुपये, जनधन योजनेसाठी 1,958 कोटी रुपये, संजय निराधार, विधवा महिला, ज्येष्ठ नागरिक, अपंग यांच्यासाठी 116 कोटी रुपये, उज्ज्वला गॅसच्या टाक्या 73,16,000 लोकांना मोफत गॅसच्या टाक्या आणि सिलेंडर दिलेले आहेत. परराज्यातून आलेल्या लोकांना 600 रेल्वेगाड्या दिल्या, 300 रुपये राज्य सरकारला दिले. बांधकाम मजुरांसाठी 1,001 कोटी रुपये दिले. आपत्ती व्यवस्थापन म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये गोरगरीब लोकांना राहण्यासाठी, जेवण्यासाठी, आपत्ती व्यवस्थापनासाठी 1,611 कोटी रुपये दिले. कोरोना काळामध्ये सुविधा निर्माण करण्यासाठी 916 कोटी रुपये दिले. राज्य सरकारला पीपी किट्स 9,88,000 दिले. N95 मास्क 15,59,000 दिले. व्हेंटिलेटर उपलब्ध करून दिले होते राज्याला, राज्य सरकारनं ते परत केले, स्वतः व्हेंटिलेटर घेतले नाही. रोज 50,000 लोकांना कोरोनाची लागण होते, रोज 227 लोकांचा मृत्यू होतो. सरकार हल्ला तयार नाही, कुंभकर्णासारखं हे सरकार झोपलेलं आहे. राज्य सरकारनं आता काही उपाययोजना करणं आवश्यक आहे. लोक मरतायत, परंतु राज्याचे मंत्री केंद्रावर टीका करतायत, मोदीजींवर टीका करतायत. माननीय मंत्री जितेंद्र आव्हाड साहेब रोज उठून सुटून शेख चिल्ली सारखी टीका करतायत केंद्र सरकारवर. अरे ज्या फांदीवर बसलात तुम्ही, ती फांदी का तोडताय? एवढी मदत केंद्र सरकारनं दिली तर तुम्ही काही धर्म पाळा, आभार नका मानू, पण तुम्ही केंद्र सरकारवर टीका करू नका. राज्य सरकारचं बजेट काय तुम्ही एकदा लोकांना दाखवा, 12 कोटी जनतेला कळू द्या. लोक मरतायत, एका कुटुंबात 10-10 लोकांना कोरोना झालेला आहे. कुटुंब प्रमुख मेला, घरातली माणसं मेली तर 100 रुपयाची मदत केली नाही. 5 महिने कर्फ्यू होता, छोटे छोटे 12 बलुतेदार आहेत, व्यापारी आहेत, 1 रुपयाची मदत नाही, शेतकऱ्यांना मदत नाही. कुंभकर्णासारखं हे सरकार झोपलंय. या सरकारला जनाची नाही मनाची लाज असेल तर पहिले मदत करा, पॅकेज द्या राज्य सरकारकडून, आणि मग कोरोनाच्या काळामध्ये लॉकडाऊनच्या किंवा कर्फ्यूच्या धमक्या नंतर द्या. नुसत्या धमक्या देताय, तुम्हाला जे काय करायचं ते करा, पण मदत करा. सरकारला जनतेच्या मनाविरुद्ध लॉकडाऊन करायचं असेल तर किमान छोटे व्यापारी, अंध, अपंग, विधवा यांच्यासह हातावर पोट असणाऱ्या 2 कोटी लोकांच्या पोटापाण्याचा प्रश्न अगोदर सोडवा, अन्यथा सरकारला 12 बलुतेदार लोकांच्या उद्रेकाला सामोरे जावं लागेल असा इशाराही त्यांनी राज्य सरकारला दिलाय. ताज्या घडामोडींसाठी आधार न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन